स्टार्ट. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. नाव सांगा तुमचं. बाबाजी निवृत्ती आहे. कुठले तुम्ही? वायगाव तालुका सानवड जिल्हा नाशिक. बरं ठीक आहे चालेल. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. नाव सांगा तुमचं. बाबाजी निवृत्ती आहे. स्माईल करून दाखवा. ई करून दाखवा. ती ओठ बंद करा परत. ओठ स्माईल करून दाखवा. ठीक आहे.